दुसरी सेटिंग आहे ना आपली आता. हा पहिली सेटिंग 8 दिवस झाले ना. हात वरती घ्या, खाली. रिलॅक्स रिलॅक्स, मोकळं सोड. रिलॅक्स रिलॅक्स. झालं. झालं. बघ बरं आता कसं वाटतंय. उचला बिंदास. साईडला उचल, इकडे कर, हे कर, मुवमेंट कर पूर्ण. काय वाटतंय? मोकळं वाटतंय? बरं वाटतंय? किती बरं वाटतंय? पहिल्यापेक्षा बरं वाटतंय ना. ओके, आज काम कर.